नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत पौष्टिक असा अंडा चीज परोठा। आता आपण साहित्य पाहूया। 3 अंडी उकडून घेतलेली आहेत, चीज आहे, लाल तिखट, मीठ, जिरे पावडर, धने पावडर। सर्वप्रथम आपण अंडी किसून घेऊया। अंडी खाल्ल्याने हाडं बळकट होतात आणि चीज टाकल्यामुळे मुलं आवडीने अंडा परोठा खातात। अंडी आणि चीज किसून झालेले आहेत। आता आपण त्याच्यामध्ये मसाले टाकूया। मिक्स करू। आपण नेहमी जशी चपातीसाठी कणिक मळतो तशी मळून घेतलेली आहे। आता आपण अंडा परोठा करायला घेऊया। आता आपण केलेले स्टफिंग भरूया। साधारण 5-6 चमचे। आता दाबून घेऊया। दाबून घेऊया। असं दाबल्याने आतील सारण सगळीकडे पसरतं कडेपर्यंत। आता हलक्या हाताने लाटून घेऊया। तव्याला तूप लावून घेऊया। कढईने तूप सोडूया थोडं। परोठ्याला तूप लावल्याने ना चव सुंदर येते परोठ्याला। तूप लावल्यामुळे परोठा किती सुंदर सोनेरी खरपूस किती छान दिसते बघा तुम्ही। तेल पण लावू शकता, पण तुपामुळे जास्त चव येते। तुम्ही पाहू शकता का परोठा किती मस्त सुंदर सोनेरी रंग आला त्याचा।